नमस्कार मित्रांनो, आज आपण जात आहोत मलिंग लेक जवळ. आधी आपण मलिंग कॅनियन आणि मेडिसिन लेक पाहणार आहोत आणि सर्वात शेवटी मलिंग लेक. सनडॉग थ्रू आम्ही ती टूर बुक केलेली आहे आणि चला मजा करूया. This is where we start at the X in front of the tea house. Ready to go? Yes. All Yes. right. मलिंग कॅनियन ही जॅस्पर नॅशनल पार्क मधील सर्वात खोल घळई आहे. ही जॅस्पर पासून 10 किलोमीटर दूर आहे. मलिंग या शब्दाचा अर्थ होतो विकेट. एवढ्या सुंदर जागेला असं निगेटिव्ह नाव का ठेवले असावे हे एक कोडेच आहे. कदाचित मलिंग नदीचे रौद्र रूप पाहून हे नाव दिले असावे. काही ठिकाणी ही घळई 50 मीटर्स पेक्षाही खोल आहे. मेडिसिन लेक जे इथून 14 किलोमीटर दूर आहे, तिथून अंडरग्राउंड केव्स मधून वाहत या कॅनियन मध्ये पाणी येते. भली मोठी रांग आहे माझ्या मागे. सामान्यपणे वाहत्या पाण्यामुळे तयार होणाऱ्या भौगोलिक संरचनांच्या उलट या घळईमध्ये वरचा भाग निमुळता आणि खालचा भाग तुलनेने बराच रुंद आहे. त्यामुळे असाही निष्कर्ष निघतो की ही घळई म्हणजेच प्रागैतिहासिक काळातील ग्लेशियरने झाकलेली गुहा असावी आणि कालांतराने त्या गुहेचा वरील भाग तुटला असावा, ज्यामुळे या घळईला हा आकार मिळाला. सो मित्रांनो, ती होती मलिंग कॅनियन आणि ती जी नदी वाहत होती ती होती ऑब्व्हियसली मलिंग रिव्हर. आपल्याकडे कसे रांजण खळगे असतात तसं ते कार्व आउट झालेलं आहे, फक्त हे डीप आहे. आपले रांजण खळगे कसे आपण त्याच्यात जाऊन बसू शकतो, यु नो. इथे तुम्ही बसायचं सोडा, आपली नजर टिकत नाही एवढं खोल आहे. मलिंग कॅनियन मध्ये चुनखडी विपुल प्रमाणात आहे आणि कल्पना करा या चुन्याचा स्रोत काय असेल ते. 36 करोड वर्षापूर्वीचे उथळ समुद्रात आढळणारे एक लाईम सिक्रेटिंग प्लॅंक्टन म्हणजेच चुना स्रवणारे पाण्यातील सूक्ष्मजीव. आहे की नाही गंमत. एल्क ही हरणांमधील सर्वात मोठ्या स्पेसीस पैकी एक आहे. एल्क नराला अँटलर्स म्हणजे शिंगे असतात, जे दरवर्षी गळून जातात. वर्षभर नर आणि माद्यांचे कळप वेगवेगळे असतात आणि मेटिंग सीझन मध्ये ते एकत्र येतात.
हरिणवर्गीय प्राणी म्हणून आपल्याला वाटू शकतं की हे शांत प्राणी असावेत, पण धोका जाणवल्यास एल्क आक्रमक होऊन हल्लाही करू शकतात. म्हणून पार्क्स कॅनडाचे स्टाफ एल्क पासून कमीत कमी 10 मीटर्स अंतर मेंटेन करण्याचा सल्ला देतात. पण अतिउत्साही पर्यटक तर सर्व दूरच असतात. Coming up around this bend on the right hand side will be Medicine Lake. हा आहे मेडिसिन लेक आणि ह्या लेकमधून अंडरग्राऊंड रिव्हर्स मलीन लेकपर्यंत जातात किंवा इतरही ज्या लेक्स आहेत ज्या अल्बर्टामध्ये आहेत त्यांना वॉटर प्रोव्हाइड केलं जातं किंवा त्याच्यामध्ये पोर इन केलं जातं थ्रू अंडर वॉटर रिव्हर्स अंडरग्राऊंड रिव्हर्स. इजंट दॅट अमेझिंग? हा तलाव जॅस्पर पासून 20 किलोमीटर्स दूर आहे. हा लेक वर्षभर असा नसतो. जी वरची लाईन तुम्ही बघत आहात जिथे ओणके पडलेले आहेत तिथपर्यंत पाणी साठतं आणि मग हा ड्रेन होत जातो. हळूहळू पाणी कमी होत जातं आणि एक वेळ अशी येते की हार्डली काही पाणी राहतं यामध्ये. आत्ताच आमचे गाईड सांगत होते की 1950 मध्ये ह्या लेकमध्ये पाणी राहावं म्हणून एक प्रोजेक्ट केला गेला होता की ज्यामध्ये या लेकचं पाणी ड्रेन होणार नाही अशी सोय केली गेलेली होती. पण त्यांच्या दुर्दैवाने आणि आपल्या सुदैवाने तो प्रोजेक्ट फेल झाला म्हणून हे पाणी ड्रेन होत राहतं आणि जी सिस्टीम आहे अंडरग्राऊंड रिव्हर सिस्टीम ती अलाइव्ह आहे. अदरवाइज इट वुड हॅव बीन डायड. बरेच टुरिस्ट व्हिजिट करतात या लेकला फॉर ऑब्वियस रिझन्स. साधारण जुलै-ऑगस्ट महिन्यामध्ये हा तलाव पूर्ण भरतो. चला बघूया अजून पुढे काय वाढून ठेवलंय आपल्या समोर. Side we'll get a good view, but we can't get out because we're too close to these guys. Okay.